नमस्कार. मराठीनेहा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हिवाळा म्हटलं की वेगवेगळ्या भाज्या आल्याच, तर आपण या भाज्यांपासून एक नवीन पदार्थ कसा तयार करता येईल ते बघूया. आणि मुलांना हिवाळ्यात खायसाठी पौष्टिक पण आहे आणि खूप हेल्दी असा पदार्थ आहे. चला तर मग बघूया इन्ग्रेडियंट्स. सर्वप्रथम पाववाटी पोहे घेतले आहे. ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि त्याला पाण्यामध्ये भिजत घातले आहे. बेसन अर्धा वाटी, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, तेल, लसूण, बारीक कापलेला कांदा, किसलेला गाजर, ठेचलेला लसूण आणि मटारचे दाणे आणि कोथिंबीर. आणि इकडे तीळ, ओवा, मीठ, हळद, तिखट आणि जिरापूड. आता सर्व इन्ग्रेडियंट्स एकत्र करूया. ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन, बाजरीचं पीठ, सांबार, गाजर, सर्व एकत्र घालून घेऊया. थोडंसं पाणी आहे पोह्यांमध्ये, बाहेर काढून घेऊया. सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया. तुम्ही यामध्ये हव्या तर वेगवेगळ्या भाज्या सुद्धा ॲड करू शकता. तर जसं की मेथीची भाजी, पालक, पत्ताकोबी, त्याने अजून पराठा रुचकर वाटेल. छान एकत्र करून घेऊया. पाणी न घालता मिश्रण असं छान एकजीव झालं आहे. आता आपण थोडं तेल घालून घेऊया. तेल घातल्याने पराठा खस्ता होईल, चव छान येईल. दोन प्रकारचं तेल घालता येतात, एक आधीच आणि एक मोहन करून, म्हणजे तेल गरम करून. मी साधंच तेल घातलं आहे, त्याने पराठा छान नरम बनतो. आपण यात आता थोडं थोडं पाणी घालून छान एक गोळा तयार करून घेऊया. असा नरम गोळा तयार करून घ्यायचा सर्व मिश्रणांचा आणि 5 मिनिट असंच ठेवायचं. छान सर्व इन्ग्रेडियंट्स मिक्स होतात. या सर्व मिश्रण भिजवण्याकरिता मी अर्धा ग्लास पाणी वापरला आहे. पूर्ण ग्लास भरून घेतला होता, अर्धा ग्लास वापरला आहे. तवा गॅसवर ठेवला आहे. आपण त्याला तेल लावून घेऊया. तवा गरम होईपर्यंत ओला कापड करून घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेला कापड. असं पाण्याचा हात घ्यायचा आणि बनलेला गोळा कापडावरती ठेवायचा. असं हलकं हलकं हाताने थोडं थोडं पाणी घेऊन असं हलक्या हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं. छान पसरतोय. छान गोल झाला आहे. तवा पण तापला आहे.
आता तव्यावर टाकून घेऊया. कडेकडेने तेल सोडून घेऊया. मंद आचेवरतीच बनत आहे. तुम्ही नॉनस्टिक पॅन सुद्धा वापरू शकता. हा लोखंडीच तवा आहे. एका बाजूने छान होऊ द्यायचा. थोडा व्हायचा आहे. आता परतून घेऊया. त्या लालसर होईपर्यंत एका बाजूला होऊ द्यायचं आणि आता वरून थोडं तेल लावून घ्यायचं. गॅस थोडा मोठा होऊ द्यायचा. शिजत आलाच आहे. लालसर येतोय वरून. आता परतून घेऊ आणि आपण बाजूला थोडं तेल लावून. हा पराठा खायला खूप रुचकर लागतो आणि लहान मुलं तर आवडीने खातात. तुम्ही तुमच्या घरी लहान मुलं असतील तर नक्की ट्राय करून बघा. आणि मुलांना टिफिनमध्ये देण्याकरिता उत्तम पर्याय सुद्धा आहे. पटकनच होतो. बनवायला जास्त वेळही लागत नाही. पुन्हा एकदा परतून घेऊया. आपला पराठा रेडी आहे. पुन्हा एक ट्राय करून बघूया. एक गोळा घ्यायचा, स्वच्छ धुतलेल्या कपड्यावरती ठेवायचा आणि हलक्या हाताने असं प्रेस करत जायचं. छान गोल आकार येतो. यामध्ये गाजर, मटार, कांदा, लसूण सर्व इन्ग्रेडियंट्स आहेत. त्यामुळे याचा टेस्ट खूप छान लागतो. हा कापड घ्यायचा आणि तावेवरती असा पलटवायचा. कढईला थोडं तेल सोडून घेऊया. सकाळचा नाश्ता म्हणून सुद्धा तुम्ही हा पराठा बनवू शकता. आणि हा पराठा तुम्ही सॉससोबत किंवा लोणच्यासोबत असं खाऊ शकता किंवा असं नुसताही खाल्ला तरी खूप छान लागतो. परतून खाऊया. चपाती झाली होती. थोडं तेल लावूया. छान लालसर आणि पिवळा असा सोनेरी रंग छान आला आहे. कमी आचेवर शिजवल्याने काय होईल, पराठा छान शिजल्या जाईल आणि तेलामुळे भाज्या सर्व कच्च्याच आहेत त्या सुद्धा फ्राय होतील. होत आला आहे. पलटवून पाहूया. तिकडच्या बाजूने सुद्धा तेल लावून घ्यायचं. पुन्हा
परतून घेऊया. हा पराठा तयार. चला प्लेटिंग करूया. हा पराठा तुम्ही शेव आणि सॉससोबत मुलांना खायला देऊ शकतात. ते आवडीनं खातील. मग मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली की नाही ते, आणि तुम्ही सुद्धा बनवून खाऊन बघा. खूप छान अशी खस्ती आणि खुसखुशी झाली आहे. सर्व भाज्या शिजल्या गेल्या आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर खाली दिलेल्या रेड आयकॉनला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब या बटनवर क्लिक करा आणि बाजूच्याच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवीन अपडेट्स तुम्हाला येत राहतील. थँक्यू सो मच. अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा येऊया. थँक्यू. धन्यवाद.